आपली लहान बाबू आहे ना तिथे, काल बोललो ना मी तुम्हाला की बाबू आता बरी होणार म्हणून बाबूला पेज घेऊन जाते अशी. जास्त नाही सांगितलंय, थोडंसं राऊंड मारा म्हणाली जरा. घसरायला होत नाही ना खाली. नाही ही आणली नाचणीची पेज. नाचणीची भाकरी आता बनवू नाही शकत, खाऊ नाही शकत, तर नाचणीची पेज पियायची आपण. जरा बाई. नमस्ते सर्वांना. नमस्ते सर्वांना. आज आपण काय बनवतो इकडे काजल? काय इथे मी नाचणीची पेज बनवते आईंसाठी. हा, मम्मीला कसं नाश्त्यासाठी असं काहीतरी हेल्दी ॲड ऑन केलं पाहिजे ना, तर इकडे आपण नाचणीची पेज बघणार आहोत झटपट. चला, त्यासाठी आपण काय घेतलं इकडे? नाचणी घेतली आहे 4 चमचे. नाचणीचं पीठ आहे 4 चमचा. 4 चमचे. इथे जिरं घेतलंय चवीपुरतं थोडं, अर्धा चमचा आहे. आणि इथे संदेवर मीठ घेतलं आहे. काय संदेवर? हा, आपलं दुसरं लाल काळा मीठ म्हणतो ना आपण, तसं. ओके, तर याचं कसं प्रोसेस आहे? आता सगळ्यात गॅस पेटवते. ह्याच्यात आता मी 2 ग्लास पाणी टाकते आधी. बघा, ग्लास नंबर 1, ग्लास नंबर 2. 2. ओके, 2 ग्लास टाकलं. आता जरा बॉईल होऊ द्यायचं. आता इथे बघा आपल्या पाणीला कड आलेलं आहे. आता मी ह्याच्यात 4 चमचे नाचणीचं पीठ टाकते. आणि हे आपल्याला गुटली नाही झाली पाहिजे ना. ह्याच्यात लम्स नाही झाले पाहिजे. हे आपल्याला कंटिन्युअसली असं फिरवायचं आहे. आणि ह्याच्यात थोडंसं आपण जिरं घेतलेलं तेही टाकते मी. आणि आपण मीठ पण आताच टाकूया. हे बघा, एकदम थोडंसं मीठ. आता हे लम्स विरघळल्यावर ना सगळं असं एकदम असं हे बघा असं हे पाणीसारखं असं व्हायला पाहिजे. मग त्यानंतर मी अजून 2 ग्लास ह्याच्यात ॲड करणार पाणी. हां, रागीचं ज्यूस, सरबत, पेज तुम्ही काही म्हणू शकता. हे आमच्या चौघांसाठी आहे. काजल माझ्यासाठी पण आणि भाई आणि मम्मीसाठी पण. आता इकडे बघा तिने चांगलं ढवलून घेतलं. आता जास्त काय लम्स नाही त्याच्यात. आता पाणी टाकते. आता मी ह्याच्यात अजून 2 ग्लास पाणी टाकते. इथे आपल्याला जसं हवं तसं आपण बनवायचं ना. तुम्हाला जास्त घट्ट हवं तर पाणी कमी टाका, तुम्हाला पातळ हवं तर पाणी जास्त टाका. आणि हे कसं ना जितकं शिजेल ना हे रागीचं आपलं पीठ, रागीचं पीठ हे जितकं आता शिजेल ना ते घट्ट घट्ट होत जाईल. ठीक होईल ते सगळं प्रोसेस. ठीक होईल. आणि आपल्याला आता हे कडवत राहायचं, असं ढवलत राहायचं. आता हेच बघ, आता तुम्हाला असं पाणीसारखं आता वाटतंय ना, पण थोड्या वेळाने ते एकदम ठीक होईल. इकडे पाऊस खूप आहे बाहेर, कालपासून पाऊस खूप येतोय. आता इकडे बघा मी काय काय नेतोय मम्मीसाठी. तिकडे जरा ताट कमी पडला ना ताट, तर इकडे आज परत काय काय नाही. तिकडे 2 ग्लास. आता पेज आपण बनवलेली ना पेज, तरी 2 ताट नेतो तिकडे आपले 2 ग्लास. आणि हा जो चिवडा आहे ना, कसा हा बेक चिवडा आहे. हा त्याला काय म्हणतात, म्युसली म्हणतात. तर ते मी म्युसली नेतोय. हा डब्बाभर म्युसली नेलाय, म्हणजे कधी पण मम्मीला असं वाटलं ना खायला तर चमचाभर अशी खाऊ शकते. दरवेळी थोडा थोडा नेलं. बघा एवढं सगळं भरलेलं असतो. हे एक नेतोय मी म्युसलीचा डब्बा. मम्मीसाठी बदाम, सीड्स हे सर्व नेले नव्हते. आणि ह्याच्यातले थोडे थोडे डेट्स आहेत, काले खजूर आणि आपले मनुका, हे सर्व थोडे थोडे नेतोय मी आता बाजू. आणि त्यासोबत तिकडे मम्मीने लिंबू पण मागितले. आयुर्वेदिक ह्याच्यामध्ये लिंबू आणि लसूण ते लोक असे क्रियामध्ये वापरतात ना, तर त्यासाठी एक्स्ट्रा लिंबू घेऊन चालू. 3 लिंबू आपण विकत घेतले, त्यातले 2 संपले म्हणून घेऊन चाललो आता. आणि थोडेसे अंजीर. तर अशी होती पॅकिंग. आणि तिकडे काजल आपलं झालं, पेज झाली. किती मिनटं लागली? 8 मिनिटं लागली. चला आता तुम्हाला पेज पण दाखवतो. तर इकडे बघा आपली पॅकिंग पण झाली आणि इकडे आपली पेज पण झाली ना नाचणीची. हे बघ आम्ही एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. बरोबर. जास्त जाड पण मग पिता नाही येणार ना, जास्त घट्ट झाली तर, म्हणून मी एवढी ठेवली. आणि हे बनवायला टोटल मला 8 मिनिटं लागली. 8 मिनिटं घट्ट व्हायला ना. हो. तर अशी हेल्दी पेज तुम्ही पण बनवा. आणि लहान मुलांना पण देऊ शकता तुम्ही पेज. आता तिकडे आता मी मम्मीकडे जातो आणि मम्मी पण तुम्हाला पिऊन सांगेल की कशी झाली. आपली लहान बाबू आहे ना तिथे, काल बोललो ना मी तुम्हाला की बाबू आता बरी होणार म्हणून बाबूला पेज घेऊन जाते अशी. चला हे बघा, ही मम्मीची पिशवी, मम्मीसाठी सर्व पिशवी, छत्री आणि काय चपलं. मास्क कुठे तुमचा? मास्क काय खिशात आहे. सांभाळून जा. बाहेर पाऊस बघ आहे, अजून पाऊस आहे का बाहेर? हो पडतोय, आता कमी झालाय.
किती पाऊस बघा आहे. आवळ्याचं झाड आमचं. टाटा. किती पाऊस आहे है ना? आहे थोडा पडतोय. तुम्हाला पाऊस दाखवतो पाऊस. आणि माणसं विचारतात हॉस्पिटलचं नाव काय. हॉस्पिटलचं नाव आहे वर्लीचं पोद्दार हॉस्पिटल. हॅलो मी हॅलो हां टॅक्सीमध्ये शेअरिंग टॅक्सीमध्ये वर्ली नाकाला येईल आता 10 मिनटात. मग आलो तिकडे हॉस्पिटलला आलो. करी रोडला उतरलो आणि मग इकडे आलो. मग इकडून हॉस्पिटल आहे. मम्मीकडे बसलेली भाई पण काय काय केलं दिवसभर तुला. दिवसभर सगळं केलं. रोज जे करतात ना ते रोज. पहिलं बस्ती केली असेल एम्प्टी स्टमक काढायची. नाही, पहिली बस्ती नाही केली. हां बस्ती केली. युरियन दिला. हां काय ते युरिया. ब्लड टेस्ट केलं असेल ना. ब्लड टेस्ट केला. ब्लड घेऊन गेले आणि मग बस्ती केली. मग शिरोधारा केली असेल. नंतर शिरोधारा केली. नंतर ते नंतर पोटलीचं polish शेक केली. मॉलिश केली मसाज. हा, मग पोटलीचं नंतर- शेक केलं असेल. आणि नंतर शेक हां आता ते लेप लावलं असेल. शेक केला आणि हे केलं. लेप लावलं ते लालवाला. लेप पण लावला. आता 6वं ते नाकात ड्रॉप टाकायचं नाकात drop आहे. ते 6वं ते संध्याकाळी असं करतात. कपाट असं मसाज करतात. गरम कॉटनने जरा शेक देतात आणि मग नाकात ते ड्रॉप टाकतात. हे बस एवढं आता तेल एवढं राहिलं. एवढं राहिला. इकडे कुठे पण हात लावला की तेलकट होतं. तेलकट ते आतमध्ये जागा मी तेलकट आहे. आतमध्ये मगला हा आता पाय धुतले ना हात पाय धुतले आतमध्ये जाऊन ते मग पण एकदम तेलकट तेलकट आहे. मी आंघोळ केली आहे. आहे ना हा. भाई बघा एकदम मस्त. काय काय आणलं बघायचं तुला. हा. ह्याच्यात आहे सर्व पडलंय. काय काय आणलं बघा. एक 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 आयटम उघडा. हे ताट आणलेत बघा मी 2 आणले. हां 2 काही एक आणायचं होतं. बरोबर वजन काय आहे? हे पेज आणले पेज. नाचणीची पेज. ही चादर आणली अशीच. कशाला आणली चादर? हे काय आणलं माहिती काय काय माहिती का आहे. चादर अशी जेवण असेल तर आपण खाली हातरायला असं. हे दुसरा डब्बा. मनुका दोन्ही मनुका मिक्स आणलेत. रेझिन्स आपण म्हणतो ना काले आणि ते दुसरे बदाम आणले तुला थोडेसे. आणि सीड्स आपण राहिले होते ना. हे सर्व हेल्दी फूड असं नाही की इकडे आणलं म्हणून आपण हे सर्व बंद करायचं. हे सर्व चालूच ठेवायचं. खजूर पण खायला सांगितली. खजूर सांगितलं ना. काले मनुका. हे बघ असं 2 आणले. 2 ग्लास आणलेत. आणि हे अंजीर आणले व काले खजूर बाग हा. बोलले ना तुला खायला. आणि हे काय आणलं माहिती आहे का हे सीड्स सर्व सीड्स. काकडी गाजर आणलेत. काकडी खातेस ना तू एक एक. पेर नाही मी आले पेर नंतर मी आणून देतो तुला. काय झालं? ह्याच्यात बघ काय पेर आहे. लिंबा. लिंबू पाहिजे असतं ना आपल्या कार्य इकडे काय पण करतात ते एक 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 एक. हा, पेर लागतात. आणि ह्याच्यात बघ आहे म्हणजे कधी बुक बिक लागली तर आपल्याला हे असं आणायला ना. अजून काय पाहिजे त्याच्यात चिवडा. काय हे तेलकट नसतं बेक्ड आहे ते. अजून काय त्याच्यात. काय नाही. चला हे सर्व आणलं. औषधं दुपारची औषधं घेतलीस. हा, दुपारची घेतली. काढे बिडे. काळे रात्रीचे ना. ही आणली नाचणीची पेज. नाचणीची भाकरी आता बनवू नाही शकत खाऊ नाही शकत तर नाचणीची पेज पियायची आपण. जरा भाई तिकडे आले. ते आहे. तू पियालस का? हां मी पितोय की या अजून. तेवढी तरी पी नाचणी. आणि त्यात मीठ आहे आणि जिरा आहे. हा. तर आता नाचणीची पेज दिली मम्मीला. आता नाचणीच्या पेज नंतर ड्रायफ्रूट सीड्स डेट्स हे सर्व देणार. आणि ते आपले जे प्रोटीन बिस्किट्स आहेत ते पण देते. च्यवनप्रकाश घेतलंस का च्यवनप्रकाश. आलं. याच्यात थोडा लिंबू टाकला असता तर आंबील झाली असती. है ना हां. आता हे पीठ रात्री काढून ठेवलं ना आणि सकाळी केलं तर आंबीळ बनते. हो काय जरा आंबट ताकासारखी.
आता तुम्ही बघायला विचार कराल की मम्मी कुठे गेली. आता मम्मीला पेस्ट दिली, सर्व ड्रायफ्रूट्स दिले आणि थोडंफार काहीतरी खायला दिलं. आता तुम्ही बघा मम्मी बाहेर वॉकिंगला गेली. मम्मी वॉकिंगला. असे किती राऊंड मारते? 4-5 मारते. बाहेर बघा वेटिंगसाठी बेड पण एकदम चांगले आहेत. असं जास्त नाही सांगितलंय, जास्त नाही सांगितलंय, थोडंसं राऊंड मारा म्हणाली. जरा घसरायला होत नाही ना खाली? नाही, मी चप्पल नाही घातली. चप्पल नको? नको. 4-5 राऊंड मारते ना. तशी मम्मी राऊंड पण मारणार आणि डॉक्टरांनी मम्मीला थोडी बोलतात ना थोडीशी एक्सरसाइज करायला सांगितली, जास्त नाही. म्हणजे आपण जे वॉर्मअप म्हणतो ना आपण, तशी ते मम्मीला एक्सरसाइज करायची. असं तुम्हीसुद्धा आपल्या बॉडीची काळजी घ्या, एक्सरसाइज करा, चांगलं खा, स्वतःच्या बॉडीला मसाज द्या. बघा इकडे येऊन मसाज घ्यावीच लागते. तर तुम्ही महिन्यातून 2दा तरी स्वतःच्या बॉडीला मसाज द्या, चांगल्या माणसांकडून, किंवा स्वतःही असं मसाज करू शकता. बरोबर ना मम्मी? तर ते इकडे येऊन किती मसाज करायला लागते ना. तरी महिन्यातून 1-2दा तुम्ही स्वतःनी तरी मसाज करा, नाही तर करून तरी घ्या बॉडीला, आहे ना. आणि तेल मी तुम्हाला काल दाखवलेत ना कोणकोणते तेल घेतले होते. एवढे सर्व तेल लागतात बघा. आणि आज 1-2 वापरले होते ना. हे बघा काल ही भरलेली होती, आज मम्मीची शिरोधारा केली तर एवढीच राहिली. म्हणजे माझ्या हिशोबाने 4 दिवसांनी परत नवीन तेल लागेल आपल्याला सर्वांना म्हणजे मम्मीला शिरोधारासाठी. आणि हां, आपल्या रूममध्ये गिझरसुद्धा आहे, म्हणजे सकाळी आंघोळ करायला गरम पाणीसुद्धा आपण करू शकतो. चला आता आम्ही इकडे तुमच्याबरोबर जशी कालच्या व्हिडिओमध्ये त्यांना मम्मी माहिती आवडली. तुम्ही विचाराल भाई कुठे आहेत, तर आराम करतात आहेत. कालच्या व्हिडिओचे मी कमेंट्स वाचले. कमेंट्स वाचूनच मी तुम्हाला सर्व सांगतो आहे. सर्वात आधी या हॉस्पिटलचं नाव आहे पोद्दार हॉस्पिटल. हॉस्पिटल कुठे आहे? मुंबईमध्ये वरलीला आहे. वरली नाका बोललात ना, त्याच्यापासून जवळ आहे एकदम. मी कसं आलो, कांजूर ते करी रोड आलो. करी रोडपासून मग शेअरिंग टॅक्सीनी वर्ली नाक्याला उतरलो. वर्ली नाक्यापासून इकडे वॉकिंग आलो. वर्ली नाका इकडून अर्धा किलोमीटर आहे. तर एवढं सर्व डिटेल दिली, ठीक आहे. ते गोष्ट. दुसरी गोष्ट, सुरुवातीला किती पैसे भरले. अजूनपर्यंत मी इकडे 1 रुपयासुद्धा भरलेला नाही. म्हणजे ॲडमिशन जसे ॲलोपॅथी हॉस्पिटलमध्ये कसे सुरुवातीला डिपॉझिट्स घेतात, तर इकडे काही डिपॉझिट नाही घेतलेले. इकडे अजून काहीच आता 2रा दिवस आहे पण मी काहीच पैसे भरलेले नाही. तिसरं, जो मम्मीला जेवण आलं त्याचे एक्स्ट्रा पैसे ते 10 रुपये आहेत. आणि इकडे जो पण राहतो, समजा मी राहिलो किंवा आपण एक्स्ट्रा मागवले तर इकडे टिफिन सर्व्हिस आहे आणि तो 1 डबा 80 रुपयाला पडतो. आणि त्या डब्यात काय काय होतं आज? चपाती, भाजी, भात, डाळ. आणि जेवण कसं असतं इकडचं? जेवण टिफिनचं जेवण चांगलं असतो आणि ते पत्त्याचं असतो. पत्त्याचा चमचमीत झणझणीत नाही ना, झणझणीत नसतो. हे सर्व गोष्टी झाले. हां, अशा माणसांना हे पण सांगायचं आहे की आपल्या सबस्क्रायबरांनी विचारलं आहे की किती खर्च होऊ शकतो, त्याप्रमाणे आपण सर्वात आधी किती दिवस मम्मीला इकडे ठेवणार आहे मम्मी तुला? 15 दिवस सांगितलंय. कोणी सांगितलं आहे? डॉक्टरांनी सांगितलं की 15 दिवस ॲडमिट करून ठेवायला. म्हणजे कसं, असं काय 1-2-3 दिवस करून एवढा म्हणजे बोलतात ना रिझल्ट नाही येणार जेवढा आपण कंटिन्युअस करू. आणि ह्याचा रिझल्ट लॉंग टर्मसाठी खूप चांगला असणार. किती खर्च होऊ शकतो पर डेच्या हिशोबाने जर मी तुम्हाला 3,000 सांगितले आहेत, तेवढे 45,000 होतात. तरी तुम्ही 45 म्हणजे 50,000 ते 60,000 खर्च पकडून चाला. म्हणजे खर्च पण माहिती असला पाहिजे. आता बघा काल 2,000ची औषधं लागली. असे म्हणजे बाहेरचं जेवणाचा खर्च सर्व इन्क्लूड करून तुम्ही 50,000 ते 60,000 पकडा. बरोबर. हॉस्पिटलचं नाव सांगितलं. माणसं खूप जण येतात ना, खूप जण येतात. आपण बुकिंगवर होतो ना, किती दिवस रूम नाही होता. हां, आणि बुकिंगवर होतो आम्ही, वेटिंग लिस्टवर होतो. मग वेटिंगवरून इकडे आलं. आणि मग मी तुमच्याच कमेंटमधले मी एक कमेंट वाचतो आहे. पंचकर्मा आपण विचारलं ना, पंचकर्मा काय असतं? हां, मसाजला स्नेहन म्हणतात आणि स्टीमला स्वेदन म्हणतात. हे तुमच्याच कमेंट मी वाचतो आहे. आणि ते बस्ती म्हणजे ते ॲनिमियासारखं करतात. आणि अजून काय होती कमेंट? ओमकार हेच पंचकर्मा म्हणजे स्नेहन, स्वेदन, नस्य, शिरोधारा आणि बस्ती. हे 5ला पंचकर्मा म्हणतात. परत रिपीट करतो, स्नेहन, स्वेदन, नस्य, शिरोधारा आणि बस्ती. स्नेहन म्हणजे मसाज, स्वेदन म्हणजे स्टीम, बस्ती म्हणजे आपल्या बाथरूमच्या रस्त्यातून पहिल्या दिवशी ऑइलची बस्ती होती
म्हणजे तेल टाकलं तिकडून. दुसऱ्या दिवशी काढ्याची बस्ती असते. ऑइलच्या बस्तीला एम्प्टी स्टमक नाही लागत, काढ्याच्या बस्तीला एम्प्टी स्टमक लागतं. आणि ते का करतात तर तिकडून असं पोट साफ व्हायला. पोट साफ व्हायला. आणि अजून एक पण काहीतरी कमेंटमध्ये सांगितलं होतं. मी नंतर डॉक्टरांशी पण आतून पण माणूस कोर होतो ना. मी पण नंतर पण आपण जरा इकडच्या डॉक्टरांशी पण आपण इंटरव्ह्यू घेऊया, त्यांच्याकडून पण इन्फॉर्मेशन घेऊया की हे प्रत्येक जे क्रिया आहे, प्रत्येक जे काम आहे म्हणजे जे उपचार आहे ते कशासाठी आहे आणि त्याच्याने काय होतं, बरोबर ना. आणि ते पाईप आहे ना, पाईप दिलेलं बघ तुला, ते पिशवीमध्ये पाईप आहे, दाखव ते पाईप. हां, पाईप लिंबू बिंबू लागतं. ह्या पाईपला ना हे बस्तीसाठी वापरतात ना, पाय बस्तीसाठी वापर. हेच बाथरूमच्या रस्त्यातून ह्याच्यातून तेल किंवा काढा ना इनिमा देतात तसं. ते त्याला बस्ती म्हणतात ना. आणि ह्या पाईपला काय म्हणतात माहिती आहे का, कॅटेटोर. हे पण तुमच्या कमेंट्समधूनच आम्ही वाचलं. हॉस्पिटलचं नाव सांगितलं मी तुम्हाला, सर्व सांगितलं. हॉस्पिटलचं नाव परत सांगतो, पोद्दार हॉस्पिटल वर्लीला आहे, मुंबई वर्ली. अजून तुला काय सांगायचं आहे? म्हणजे गव्हर्नमेंट आहे पण खर्चाशिवाय नाही. खर्च होणार ना, खर्च आहे. तरी मी एकदा परत विचारेल की असंच समजा कोण गरीब असेल आणि त्यांना करायचं असेल तर अशी काय अजून वेगळा रस्ता आहे का, असं का? त्याच्यावर ते गव्हर्नमेंटचं पाहिजे ना कोणतरी जॉबवाला. हां, ते म्हणाले की गव्हर्नमेंट जॉबवाला पाहिजे. आणि पोलीसमध्ये. नाही, तेच गव्हर्नमेंट जॉबच म्हणतात ना त्याला. किंवा तुम्ही सिनियर सिटीजन हवी आणि तुम्ही इकडे येऊ शकता, किंवा तुमच्या आजूबाजूला पण असे खूप सर्व असतील, तिकडे पण तुम्ही करू शकता, है ना. हे कमेंट्स वाचून मी तुम्हाला सर्व उत्तर दिले. आता अजून काय राहिलं असेल, अजून काही तुम्हाला विचारायचं आहे तर कमेंट्समध्ये विचारा, तसं आम्ही तुम्हाला. चांगलं करतात. हां. आपण बेडवर झोपतो आणि दुसरीकडे 2 लेडीज असतात, ते दुसरीकडून 2 लेडीज मॉलिश करतात. सेम मॉलिश करतात. आणि तुम्ही विचाराल, जेवढं मी ऑब्झर्व करतो, शिरोधाराला आज दुसरा दिवस होता. मला वाटतं 3 दिवसात तो तेल संपून जाईल. 3-4 मॅक्झिमम 4. 4था दिवस लागला नाही तर 4था दिवस परत तेल मागवायला लागेल. ते 3 कॉम्बिनेशन ऑफ तेल मी तुम्हाला दाखवले तर पहिल्या व्हिडिओमध्ये, ते मिक्सिंगचे तेल आहे सर्व. आणि आता बघा एवढं तेल उरलेलं आहे. मोठी बाटली आहे ना ती, छोटे 2 बाटले संपले आहेत ना त्याच्यावर ना. संपले. ते कसे तेला केसा बिसांमध्ये जातात ना. आणि शिरोधारा करायचे असेल तर ते ज्यांचे केस मोठे असतील ना त्यांचे तेल जास्त संपणार आहे ना. म्हणून केस छोटे असले तर चांगली गोष्ट आहे. हे कसला आवाज येतो सांग? पावसाचा. हां, पाऊस खूप आहे बाहेर. खूप पाऊस पडतोय 2 दिवस. हां, आज आणि काल आमच्या इकडे. काल तर मी आपण घरातनं बाहेर पडलो त्या सुरुवातच होती पावसाची. गुडघ्याच्या खालीपर्यंत इकडे वर्ली नाक्याला पाणी भरला होता इकडे. पाऊस खूप पडतोय. आणि आज सकाळी मम्मीचं आज सकाळी मम्मीचं ब्लड पण घेतलं एम्प्टी स्टमकमध्ये. आणि ॲनिमिया पण बस्ती पण एम्प्टी स्टमकमध्ये दिली. आणि त्यानंतर मग BP पण रोज चेक करतात. BP, ब्लड प्रेशर पण असे दिवसातून 2दा चेक करतात ना. तर ही अशी डिटेल होती जे आम्ही ऑब्झर्व करतोय. विचारतात 2 वेळा डॉक्टर येतात. डॉक्टर 2 वेळा येतात. हां, ते विचारतात की काय प्रॉब्लेम आहे, बरोबर चाललं आहे की नाही. आणि ते पण सांगतो, इकडे जे डॉक्टरचे व्हिजिट आहे ते पण पेड आहेत, म्हणजे त्याचे पण पैसे आहेत. त्याचे पण पैसे काहीतरी ते चार्टमध्ये आहे. मी तुम्हाला चार्ट दाखवलं होतं, परत मी तुम्हाला चार्ट दाखवतो. चार्टमध्ये रेट्स बघा. आणि इकडे ना असंच पार्टी आपण ते कोविड टेस्ट करायला गेलेलो बघ, RT-PCR टेस्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं परवाच्या. तिथे समोर मी तुम्हाला हट्स दाखवले होते. हेच आहे ते. इकडे रूम पाहिजे तर नर्सिंग आणि रूम पकडून 1100 रुपये आहेत. आणि जर तुम्हाला ते हट पाहिजे असतील ना, म्हणजे आपलं रूम हे घर कसं असतं, हट्स घरासारखं दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, त्याचे 3000 रुपये. ते पण चार्टमध्ये आहेत बघा, तुम्ही बघा, चेक करा. त्याचे 3000 रुपये. म्हणजे औषध वेगळं होणार ते. म्हणजे त्याचं हट्स घेतलं तर तुम्ही 5-6 हजार पकडा दिवसाच्या. मग पण तिकडे 2च हट्स मला दिसले काहीतरी. तर जेवढं काय आता आम्हाला माहिती पडेल अजून, ते आम्ही सर्व डिटेल तुमच्याबरोबर शेअर करू, म्हणजे तुम्हाला पण इन्फॉर्मेशन मिळेल. आणि थोडे दिवस जाऊ दे पुढे, जरा अजून 5, 8, 10 दिवस जाऊ दे, तर मला पण काहीतरी माहिती पडेल की हे आपण घरी करू शकतो की नाही. हां, जर मला काही असे कोणकोणते टेक्निक्स माहिती पडले की ज्यांनी गरीब माणसाची पण हेल्प होऊ शकते,
की तुम्ही घरीच असं करू शकता? नाही घरी करू शकणार. नाही करू शकणार ना? कारण इथे आहेत ना ते सर्व सिस्टर आहेत ना, स्पेशल सिस्टर येऊन करतात. तर घरात आपल्याला वेळ नसतो. पण ते नाकात टाकायची लास्ट क्रिया आहे ती तर करू शकतो ना? करू शकतो. म्हणजे जे इझी आहेत, म्हणजे नाकात टाकायची पण एक क्रिया आहे. ते हां. ड्रॉप्स असतात, ते गरम पाण्यात ते गरम करतात आणि ते ड्रॉप नाकात टाकतात. ते आपल्या मॉलिश करतात. मॉलिश करतात. नंतर ते कॉटन असतो छोटा कपडा, हां. तो ते गरम पाण्यामध्ये बुडवून आहे ना असं शेक देतात असं, आणि त्याच्यानंतर ते ड्रॉप टाकतात गरम करून ते पण. नाही, मी काय म्हणतो, समजा कोण गरीबच असेल, त्यांना समजा तेल माहिती पडलं तर ते कोण घरी करणारे असेल ते पण करू शकतात करू ना? शकतात, मॉलिश करू शकतात. पण इकडे एक्सपर्ट आहेत. आपण आपल्या म्हणजे घरच्यांना त्रास नको. हां, तर ते तुमचे डिसिजन्स आहेत की कसं करायचं आणि कसं नाही करायचं. तर एवढी इन्फॉर्मेशन मी शेअर एवढं केली. घरी नाही करणार कोण दिवसभरात. एकदा करेल, दोनदा करेल, रोज नाही करणार रोज कोण. नाही करणार. हां. पण मग मी इकडे पैशाचा पण सवाल येतो. पैशाचा सवाल आहे. इकडे मी काय विचार केला, चला आपण एकदा उपचार करूया, मम्मीला बरं करूया. ते पैसे का आपण नंतर पण कमवू शकतो. तू पण मला घरी मॉलिश करत होता, पण मलाच वाटत होता रोज रोज किती दमतो ना. हां, मम्मी मला रोज का नाही सांगायची, कारण मी दमेल म्हणून. मम्मीला मी ऑल्टरनेट डे मसाज करायचो मी. रोज म्हणजे मसाज करायचा, चांगला चोळायचा वगैरे. पण मलाच वाटायचं हे सगळं त्याचं काम आहे, बाकीचं सगळं आहे, आणि अजून माझं मॉलिश करत बसला तर त्याला किती दमायला होतो ना. हां, अजून एक क्वेश्चन होता कमेंटमध्ये की ह्याचा फायदा कधी पडेल ना, तेही आम्हाला सांग. जेव्हा मला मम्मीमध्ये असे चेंजेस दिसतील, आता तर लवकर तर दिसणारच नाही ते, पण जेव्हा पण चेंजेस दिसतील हे बेनिफिशियल आणि किती मला आहे, कसं 5-6 वर्षापासूनचा त्रास आहे ना, पहिल्यापासूनचा. तर किती पाय बेनिफिशियल आहे, पाय किती दुखायचे. रिकव्हरी चान्सेस, किती रिकवर होतो माणूस, किती बरा होतो, कितपत बरा होतो, ते पण आम्ही तुमच्याशी सर्व शेअर करेल, है ना? तू झोप आली तुला? नाही, आता झोपायचं, रात्री जेवल्यावर झोपायचं. नाही व, अशी पाणी पाहिजे. ही अशी आहे. आता तुम्ही इकडे विचाराल की इकडे काय करतोय मी. मम्मीला ताईच्या बाळाचे म्हणजे त्रिशिकाचे फोटो ताईने पाठवले आहेत, ते मम्मीला दाखवतो. म्हणजे कसं थोडं माइंड पण फ्रेश होतो, थोडं माणूस ह्या सर्व एन्व्हायरमेंटमधून पण बाहेर पडतं. तसं तुम्ही पण काहीतरी जे तुम्हाला आवडतं, ज्याने तुम्हाला हॅपीनेस मिळते, ते तुम्ही करा. जोक्स ऐका, कॉमेडी चॅनल्स बघा, कॉमेडी व्हिडिओज बघा, आणि स्ट्रेसपासून जेवढं होईल तेवढं तुम्हीसुद्धा लांब राहा. आणि जेव्हा माणूस ॲडमिट होतो किंवा आजारी पडतो तर त्यांना स्ट्रेसपासून लांब न्यायचं, त्यांना स्ट्रेसचे बातम्या सांगायचे नाही. जसे कोणाची डेथ झाली, कोणाला बरं नाही आहे, कोणाला हे नाही ते नाही, त्यांना नेहमी चांगल्याच गोष्टी सांगायच्या. तर आता इकडे तर मम्मी बघते फोटो. आता मी लाईट्स बीट घालवतो जरा कसं रेस्ट करू द्या त्यांना. गवारीची भाजी पप्पा सांगितले खायला. गवारीची. ते मम्मी त्याला सांग. त्यांना एक अपडेट दे की मम्मीला आजकालला भूक लई लागते. हां, भूक लागते मला, खूप भूक लागते. कारण किती दिवस मी जेवायची नाही ना पहिली. आता तर कधी भूक आता लागायला मला लागली. भूक लागते, खायला वाटतं 5-5 मिनिटांनी. ही जी एक्सरसाइज आहे ना, ही एक्सरसाइज माझ्या हिशोबाने ना ही दाखवलेली अशी हात आणि पुढे पाठी करायचे पाय, हे प्रत्येकाने दर दिवशी केले पाहिजे. त्याचे खूप फायदे, खूप मग म्हणजे खूप दुसऱ्याने फायदे. नाही केलं तरी चालेल, असं आपण करायचं. स्वतःने केलेले 70% फायदा होणार, दुसऱ्याने केला तर 100% फायदा. पण दुसऱ्याने केलं तर पाय मोडून पण टाकेल. चांगल्या माणसाने करायला पाहिजे. एकदम चांगल्या प्रकारे असा पाय पकडायचा, जरा वरती घ्यायचा, असं घ्यायचा. त्यांना जेवढं होईल तेवढं पुढे पण आणि पाठी पण पूर्ण करायचं. असं आणि चांगल्या मनाने करायचं. हां, आणि कोणासाठी? करायला सांगते म्हणून करायचं नाही. आणि हे बघा आमचं जेवण आलेलं आहे. अरे वा, मस्त वाटतंय. आज भोपळ्याची भाजी आहे. आज भोपळ्याची भाजी, डाळ, भात, चपाती. बघा तुम्हाला दिसतं टायमिंगवरच आलं. किती वाजले तुम्हाला आता एक्झॅक्ट आपण सांगतो. कसं घरातलं खाऊ शकतो, पण कसं माहिती आहे, ते पथ्य पाणी नसतो ना, पथ्याचा नसतो. बरोबर इकडे 7 वाजलेले, 7 वाजून 4 मिनटं झालेली आहेत. आलं ना? आता मम्मीचं ही एक्सरसाइज करून घेतो. असं करायचं, नंतर पकडूनच म्हणजे पाय इकडे पकडायचं. परत ते तू दाखवलंच आहे ना. दाखवलं, पण कसं रोज सांगून कसं ते करतील तरी रोज. बरोबर. पूर्ण दाखवत नाही मी. आता हे असं 10 वेळा करायचं, मग ह्या पायाचं करायला घ्यायचं, मग ह्या पायाला असं 10 वेळा असं गोल करायचं. गोल फिरवायचं. चला हे 2 तरी करा, पुढचे तरी नका करू. आता मम्मीचे मी करतो आणि मम्मीला जेवायला सांगतो.
आणि तुम्हाला एक सांगायचं, आपण जेवढी दुसऱ्यांसाठी एक्सरसाइज करतो, दुसऱ्यांचे हातपाय दाबतो ना, तर मला ढेकरं येतात, कारण आपली पण एक्सरसाइज होते ना तेवढी. कोणाला तरी बरं करण्यासाठी व्यायाम करा, म्हणजे त्यांना असं करा. तुम्हाला करायला सांगितलं म्हणून करू नका. तुम्हाला करायला सांगितलं आहे म्हणून करताय तर ते त्यांना काय फरक नाही पडणार. तुम्ही स्वतःहून करा किंवा त्यांना बरं वाटलं पाहिजे असं करा, म्हणजे समोरच्याला बरं वाटेल. नाही तर आई वडिलांनी सांगितलं मुलगा मुलगी करतोय, तिथं उपचार होणार नाही. नंतर मग हे असं बोटं घेऊन, आणि परत मी सांगतो, शुभांगी कीर एक्सरसाइज हे यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला सर्व एक्सरसाइजचे व्हिडिओ येतील. आणि ही स्पेशली जी एक्सरसाइज मी दाखवली होती हे 10 लाखपेक्षा जास्त माणसांनी बघितली आहे, म्हणजे 1 मिलियन क्रॉस झाला या व्हिडिओला. तुम्ही नक्कीच बघा, सर्व डिटेलमध्ये सांगितलं आहे मी कसं करायचं, काय करायचं. आणि फिरवताना असं त्यांना वाटलं पाहिजे, नाही तर वरच्यावर फिरवायचं ना असं, बरोबर ना. आणि अजून एक सांगायचं आहे, तिकडे कसं ताईला आता नवीन बाबू झाली, त्रिशिका झाली आहे, तिला पण आता 2-3 महिने होतात आहेत ना, त्यामुळे ती इकडे येऊ नाही शकत आहे. पण तिचा पण जीव तिकडे वरती खाली होतो आहे की मम्मी कशी आहे, मम्मी काय करते, मम्मी खाल्लं की नाही, मम्मी उठली की नाही. दिवसातून तिचे ना 15-20 कॉल असतात, म्हणजे एवढी चौकशी ती करते. म्हणजे तिला ती येऊ नाही शकत आहे, मजबुरी म्हणजे बोलू शकतो असं. म्हणजे बाबू आहे ना, रिस्क आहे हॉस्पिटल्समध्ये येणं, कोविड आहे, म्हणजे असं प्रॉब्लेम्स होऊ शकतो बाबूला, म्हणून आम्ही पण तिला बोलवत नाही. तिला यायचं पण ती येऊ नाही शकत असं झालं आहे. पण तिचे पण खूप कॉल असतात, काय केलं काय नाही. माझ्यावरती पण ऑब्झर्वेशन, म्हणजे मला पण विचारते काय मम्मीचं काय झालं, मम्मी काय करते असे. माझ्याजवळ वेगळं बोलते, तुझ्याजवळ वेगळं बोलते. तुझ्यावर काय बोलते? म्हणजे मला पण माझी चौकशी करते, मी काय करते, काय केलं, काय खाल्लं, तेवढं पण ती तुला परत विचारते. मला परत विचारते हां, मम्मीने काय केलं, हां, मम्मीने काय केलं, मम्मीने काय खाल्लं, असं. आता हे सगळं झालं जातो. आता इकडे बघा ते राऊंड फिरून झालं 5-5 वेळ. आता फक्त पाय, बोटं घ्यायची 1, बोटं घ्यायची 2, 3, 4, 5. आणि तुम्ही विचाराल की मम्मीला काय प्रॉब्लेम होतो, ते ह्या महिन्यात जे तुम्हाला रत्नागिरीला दाखवलं ते राईट हँड राईट लेग पॅरालायसिस मायनर स्ट्रोक म्हणू शकता, ते आलं. आणि मम्मीला ना असे अंगात आणि हातापायात आणि डोक्यापर्यंत मुंग्या जातात, मुंग्या होतात. तर हे 2 मोठे कारणं आहेत. अल्सरचं तर मम्मीचं त्याचं औषधं चालूच आहेत. ह्या 2 मोठ्या कारणासाठी आम्ही इकडे आणलं आहे की पुढे जाऊन एकदम हेल्दी राहावं आणि असे काय प्रॉब्लेम्स परत नको व्हावे, म्हणून मम्मीसाठी इकडे आणलं आहे. तर मग कोणाकोणाला अजून माहिती पण नाही की मम्मीला प्रॉब्लेम काय आहे. ठीक आहे, आता सर्व झालं, एक्सरसाइज झाली, म्हणजे नॉर्मल लेगची झाली. आता तू जेवायला घे. टेस्ट कर कशी बघ, चमचमीत, झणझणीत. मला वाटतं चांगली पनीरची भाजी, काय पनीरची भाजी, मशरूमची भाजी, हे सगळं खायची सवय झालेली ना. हां, तर मी काय करणार आहे, आता उद्या मी घरातून ना 1-2 भाज्या भरून आणणार आहे. त्यात मशरूमची भाजी मी आणेल मम्मीला, है ना. म्हणजे जरा असं खायचं, जरा तरी आपण असं काहीतरी थोडंसं खाऊ शकतो, जास्त काय नाही. खाऊन बघा. मी बाहेर तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल, पाऊस खूप पडते बघा. आणि बाहेर कोण आहे का नाही बघतो जरा. भोपळ्याची भाजी खायला सांगितली आहे. खाऊन बघ. ठीक आहे, छान आहे. चला आता मम्मीला जेवू द्या. असंच मम्मीचा आराम. आणि मम्मीचा आज लास्टला जे हे टाकणार होतं ड्रॉप, ते टाकत नाही, कारण जरा आज दुसरा दिवस आहे ना, तर कसं त्यामुळे ना मम्मीचं जरा सर्दीसारखं किंवा असं जरा डोकं जड झालं आहे. ते कसं सुरुवात आहे ना, तसं होणार. त्यामुळे ती जे लास्टची जी क्रिया होती ती नाही करायला सांगितली आहे. तर आजच्यासाठी मम्मीचं झालं, तर जेवणार मम्मी आणि मग औषधं घेणार आणि लवकर झोपणार. तर तुम्ही पण तुमच्या हेल्थची काळजी घ्या आणि आम्ही तुम्हाला नक्कीच अपडेट देत जाऊ आणि काहीतरी इन्फॉर्मेशन तुमच्याबरोबर नक्की शेअर करू. काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बाय बाय.